कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या। राजाची फलाची व्यवस्था राजाचे बलक सौराष्ट्र म्हणजे काठेवाड पंजाब उत्तर प्रदेशाचा ईशान्य भाग मराठ विदर्भ दिल्लीच्या पूर्वेकडील प्रदेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी प्रधानाचे बलक बंगाल प्रांतामध्ये मेघाधिपतीचे बलक बिहार व जबल 135 वर्षे तिसरा पैठण येथे शालिवाहन त्याचा शक 18,000 वर्षे चौथा वैतरणी नदीचे काठी विजयाभिनंदन होईल त्याचा शक 10,000 वर्षे पाचवा गौड देशात आराधीची नागार्जुन होईल त्याचा शक 4 लक्ष वर्षे सहा कल्पम जलम जलमंडल महातदानी कायेन धान्यमखिलम हृदयं प्रयान्ति लक्ष्मी चिरा धनिकथा पितला कृपाणां स्वावलो विजयाभिनन्दनः तस्य शकः दशसहस्रवर्षाणि पंचमो गौडदेशे आराधिते नागार्जुनः तस्य शकः चतुर्लक्षवर्षाणि षष्ठः करवीरपत्तने कर्नाटके कल्क्यवतारः तस्य शकः 19+/800 म्हणजे कलियुगामध्ये 6 शक सत्य आहेत। प्रथम इंद्रप्रस्थात युधिष्ठिर म्हणजे धर्मराज झाला। म्हणजे श्री सूर्य सिद्धांतमताने जगाच्या उत्पत्ती संरक्षण व लय यांना कारणीभूत अशा श्री महाविष्णूच्या नाभिक बलापासून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवाचे आयुष्य 100 वर्षे आहे। त्यापैकी 50 वर्षे होती सांप्रत 51व्या वर्षाच्या पहिल्या महिन्याच्या पहिल्या पक्षाच्या पहिल्या दिवसाच्या घटिका 13 फळे 42 आणि 3 अक्षरे होऊन गेली। 4 म्हणजे 1000 वेळा येऊन गेली म्हणजे ब्रह्मदेवाचा एक दिवस तेवढ्या लांबीने त्याची एक रात्र असते। ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 14 पदे होतात। त्यांची नावे स्वयंभुव स्वारोंकुश उत्तम कामक रैवत चाक्षुष वैवत सावर्णी दशसावर्णी ब्रह्मसावर्णी धर्मसावर्णी चक्रसावर्णी देवसावर्णी इंद्रसावर्णी आणि त्यापैकी एक म्हणून एकांतर महायुगे होतात। एका महायुगाची वर्षे 43,20,000 आहेत। याप्रमाणे चाक्षुषपर्यंत होऊन गेले। चालू असलेले वैवस्वत मन्वंतर 7वे आहे। वैवस्वत मन्वंतरातील 27 महायुगे जाऊन 28वे महायुग चालू आहे। कृतयुगाची वर्षे 17,28,000 त्रेतायुगाची वर्षे 12,96,000 द्वापार युगाची वर्षे 8,64,000 सांप्रत चालू असलेल्या कलियुगाची वर्षे 4,32,000 तन्मध्ये गट शकसंसारः आदौ इंद्रप्रस्थे युधिष्ठिरः तस्य शकः 44,अधिकत्रिसहस्रेताब्दाः द्वितीय उज्जयिन्यां विक्रमः तस्य शकः 35 प्रारंभी श्री गजाननाचे स्मरण केले असता सूर्य देवतात याप्रमाणे तिमिरा संवंचन असो।
त्याप्रमाणे सर्व विघ्नांचा नाश होतो व सिंदूर वदन ते उत्कर्ष पावत आहे. सर्व कार्यमध्ये सिद्धी होण्याकरिता महागणपती ब्रह्मा विष्णू आणि महेश यांना नमस्कार करून समस्त फल सांगतो. भूत समस्या सुरू होते त्या दिवशी गौरवध्वज व तोरणे उभारावी. मंगल स्नान करून ब्राह्मणाचा देवाची पूजा करावी. स्त्रिया व मुले यांना वस्त्रालंकारांनी भूषित करून उत्साह ज्योतीचा सत्कार करून त्यांच्याकडून वर्षभर श्रवण करावे म्हणजे हे वर्ष लाभप्रद होईल. प्रथम मंगलस्नान करून अमृतापासून उत्पन्न झालेल्या कडुलिंबाच्या केवळाच्या पानांची चूर्ण करून पुढे सांगितल्याप्रमाणे भक्षण करावे म्हणजे सर्व व्याधींचा नाश होऊन सुख, विद्या, आयुष्य व लक्ष्मी संपत्ती प्राप्त होतात. मिरे, मीठ, ओवा व साखर यांच्या अशा पुष्पासहित कडुलिंबाच्या केवळाच्या पानांचे चूर्ण करून तिचे कालवून रोग राज शांती होण्याकरिता भक्षण करावे. पंचांगस्थ महागणपतीचे ब्राह्मण व या ज्योतिष यांच्या पूजन करून त्यांच्या गाना यथाशक्ती दानादिकानी संतोष व मिष्टान्न भोजन घालावे. नाना प्रकारची गीते, वाद्ये व पुष्पपुरुषाच्या कथा ऐकून दिवस घालावा म्हणजे संपूर्ण वर्ष सुखाने जाते. राजाचे फलश्रवण केले असता वैभव प्रचल होते. प्रधानाचे फलश्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रदानेशाचे फलश्रवण केले असता लक्ष्मी सुरू होते. मेघाधिपतीचे फलश्रवण केले असता वाणी व सुरस होते. रसाधिपतीचे फलश्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. प्रतिवर्षी वसंत ऋतू पुण्याकारक अशा चैत्र महिन्यात नवीन वर्षा फलश्रवण केले असता पातकांच्या अगोदच्या नाश होऊन आयुष्य, यश, लक्ष्मी यांची वृद्धी होते. ब्रह्मा, विष्णू, महेश, रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू व केतू सर्व शत्रूंचा नाश करेल. वर्ष प्रतिपदेच्या दिवशी जे भक्तीपूर्वक श्रवण करतात ते रोग, दुःख व दारिद्र्य रहित होऊन आनंदाने व धनधान्याने युक्त होऊन सूर्य तुमच्या आरोग्याची वाढ करो. चंद्र यशस्वी, मंगळ ऐश्वर्याची, बुध बुद्धीची, गुरु व गौरवाची व शुक्र कोमल वाणीची वाढ करो. शनी आनंद व राहू बाहुबल देवो आणि केतू तुमच्या कालावधी उन्नती करो. सीतेच्या श्रवणाने वैभव स्थिर होते. वारांच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते. नक्षत्र श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होते. योगांच्या श्रवणाने वियोग नाश होते. करणाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात. ज्योतिषाकडून नित्य पंचांग श्रवण केले असता सिद्धी प्राप्त होते. सौराष्ट्र, पंजाब व उत्तर प्रदेशाच्या दक्षिणी भागात मराठी विदर्भ, दिल्लीच्या पूर्वेकडेच्या प्रवेश आणि पाटणा इत्यादी ठिकाणी प्रधानाचे फल. बंगाल प्रांतामध्ये मेघाधिपतीचे फल. बिहार व जबलपूरमध्ये बाजूस तसेच गंगेच्या दक्षिणेस व गंगा आणि शोण यांच्या संगमाच्या पूर्वेस धनधान्य स्वामीचे फल. गुजरातमध्ये आर्द्रा पर्वताचे फल. विघ्न पर्वताच्या दक्षिण भागी रसाधिपतीचे फल. कोकण, मध्य प्रदेश आणि राजस्थान यांच्यामध्ये भूभाग अर्धेशाचे फल. आंध्र प्रदेशात सेरेशाचे फल. पंजाब व काश्मीर म्हणजे निरसेचे फल. दिल्ली व पंजाबाच्या उत्तरेकडचे प्रदेश तलाधिपतीचे फल. गुजरात व सौराष्ट्रमध्ये राजा रवी असल्याने धन, धान्य, फुले, फळे कमी पिकतील. चोरांची भीती वाढेल. पाणी कमी मिळेल. रोगराई वाढेल. मंत्री रवी आहे म्हणून पाणी आणि धान्य कमी मिळेल. महागाई वाढेल. रोगराई आणि चोर यामुळे लोकांमध्ये भीती निर्माण होईल. मेघाधिपती रवी असल्याने पाऊस तुरळक पडेल. धान्य आणि फुले कमी मिळतील. चोर, उंदीर व रोगराई यापासून लोकांना त्रास होईल. खरीपाच्या स्वामी बुध असल्याने पाणी विपुल प्रमाणात मिळेल. धनधान्य आणि संपत्ती वाढेल. लोक सुखी व समाधानी राहतील. रसाच्या अधिपती शुक्र आहे म्हणून मीठ, मूस, तीळ, जवळसमी पदार्थ थोडे होतील. मात्र पाणी मुबलक मिळेल. रवीचा स्वामी चंद्र असल्याने पाऊस चांगला पडून दूध, फुले, फळे यांची समृद्धी होईल. लोकांची संपत्ती वाढेल.
दिवसांच्या अधिपती तुदसल्याने पाचू वगैरे रत्ने व कडधान्ये विपुल होतील. आर्द्रा प्रवेश ज्येष्ठ कृष्ण द्वादशी रविवार 22 जून 2025 रोजी सकाळी 6:19 वाजता सूर्य आर्द्रा नक्षत्रात प्रवेश करतो. त्यांचे फल लोकांमध्ये सुख समाधान वाढेल, जनावरांचा त्रास होईल, रोगराई वाढेल. यावर्षी नीलक नावाच्या मेघ असल्याने पाऊस चांगला पडून धनधान्य उभारत होईल. लोक आनंदी राहतील. यावर्षी वासुकी नावाच्या नाग असल्याने पर्जन्यमान चांगले राहील. पिके चांगल्या प्रकारे येतील. पशुपालक यम आहे म्हणून पाऊस कमी पडेल. गावात चारा कमी होईल. जनावरांच्या उपद्रव होईल. मेघाधिपती असून मोठी नक्षत्र गावावर पडेल आहे. त्यामुळे पाऊस पुष्कळ पडेल. धनधान्याची समृद्धी होईल. यावर्षी 2 आडक म्हणजे पर्जन्यमान साधारण असून यापैकी 6 भाग नद्या, पर्वत यावर आणि 4 भाग भूमीवर याप्रमाणे इंद्र वर्षाव होईल.